आज बनवूया अतिशय सुंदर असं बटरफ्लाय थीम मध्ये हे विंड स्पिनर। त्यासाठी मी माझ्या आवडीचे 3 रंग घेतलेले आहेत। त्यानंतर हे 4 नंबरचं क्रोशिया हुक, कात्री आणि डार्निंग नीडल। स्लिप नॉट करूया। यावरती आता 35 चेन करून घेऊया। 1 2 3 35 चेन केल्यात। यानंतर आता हुक पासून दुसऱ्या चेन मध्ये सिंगल क्रोशे करायचे। पहिला सिंगल क्रोशे झाला। प्रत्येक लूप मध्ये एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया। ओळ पूर्ण केली आहे। शेवटी इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया। यानंतर पिवळा धागा घेऊया। स्लिप नॉट करून घेऊया। आता याला इथे पहिल्या सिंगल क्रोशे मध्ये जोडून घेऊया। यावरती 3 चेन करूया। 1 2 3। या पहिल्या 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। आता याच लूप मध्ये अजून एक डबल क्रोशे करूया। पहिल्या लूप मध्ये 2 डबल क्रोशे झाले। पुढच्या लूप मध्ये पुन्हा 2 डबल क्रोशे करूया। प्रत्येक लूप मध्ये 2-2 डबल क्रोशे करूया आणि ही ओळ पूर्ण करून घेऊया। ओळ पूर्ण केली। शेवटी आलं। शेवटी एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया। आता बाजू पलटून घेऊया आणि इथे पुन्हा काळा धागा जोडूया। स्लिप नॉट करूया आणि इथे पहिल्या लूप मध्ये काळा धागा जोडून घेऊया। 3 चेन करूया। यावरती 1 2 आणि 3। 3 चेन हा एक डबल क्रोशे म्हणून मोजायचा आहे। पुन्हा याच लूप मध्ये अजून 2 डबल क्रोशे करूया। म्हणजे पहिल्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे तयार होतील। 2 झाले आणि हा 3। आता इथे एक चेन करूया। वर एक चेन केली, खाली एक चेन सोडून द्यायची आणि पुढच्या लूप मध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करूया। 2 झाले आणि 3। पुन्हा एक चेनचा गॅप करूया। वर एक चेन केली, खाली एक चेन सोडायची। पुढच्या लूप मध्ये 3 डबल क्रोशे करूया। याप्रमाणे ही ओळ पूर्ण करून घेऊया। ओळ पूर्ण केली। शेवटी आले। शेवटी आता एक चेन करूया आणि धागा कट करूया। यानंतर नारंगी रंगाचा धागा घेऊया। स्लिप नॉट करूया आणि इथे पहिल्या स्टिच मध्ये जोडून घेऊया। यावर एक चेन करूया। याच लूप मध्ये एक सिंगल क्रोशे करूया। पुढच्या लूप मध्ये एक सिंगल क्रोशे। आता पुढच्या या 2 क्लस्टरच्या या मधल्या गॅप मध्ये इथे एक हाफ डबल क्रोशे करूया। हाफ डबल क्रोशे। याच लूप मध्ये एक डबल क्रोशे। यानंतर एक ट्रेबल क्रोशे। 2 वेळेस यानवर केला। एक ट्रेबल क्रोशे करूया। पुन्हा याच लूप मध्ये डबल क्रोशे आणि इथेच याच लूप मध्ये पुन्हा एक हाफ डबल क्रोशे। इथे असा एक क्लस्टर तयार झालेला आहे। आता पुढच्या गॅप मध्ये पुन्हा एक क्लस्टर करायचा आहे। एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक ट्रेबल क्रोशे। 2 वेळेस यानवर करायचा आहे आणि मधल्या लूप मध्ये एक ट्रेबल क्रोशे। पुन्हा डबल क्रोशे आणि एक हाफ डबल क्रोशे। हा दुसरा क्लस्टर तयार झालेला आहे। पुन्हा एकदा पाहूया। आता पुढच्या गॅप मध्ये एक हाफ डबल क्रोशे, एक डबल क्रोशे, एक ट्रेबल क्रोशे, एक डबल क्रोशे आणि एक हाफ डबल क्रोशे। याप्रमाणे प्रत्येक गॅप मध्ये एक एक हा क्लस्टर बनवायचा आहे। याप्रमाणे ही ओळ पूर्ण करूया। ओळ पूर्ण केली। शेवटी या पहिल्या
दोन्ही सिंगल क्रोशेमध्ये 2 सिंगल क्रोशे करूया. यावर एक चेन करूया आणि धागा कट करून घ्यायचा. यानंतर पुन्हा काळा धागा घेऊया आणि स्लिप स्टिच करूया. आता ही सरळ बाजू आहे आणि ही उलट बाजू आहे. सरळ बाजूच्या वरती इथे पहिल्या लूपमध्ये काळा धागा जोडून घेऊया. यावर एक चेन करूया. आता याच लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता इथे डबल क्रोशे करायचा आहे. तर इथे या पहिल्या काळ्या रंगाच्या या पहिल्या चेनमध्ये इथे एक डबल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे करूया. पुन्हा पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. आता यावरती पिको करायचं आहे, तर यावरती 3 चेन करूया. 1 2 3. आता या पहिल्या चेनमध्ये इथे स्लिप स्टिच करूया. इथे पिको तयार होईल. आता पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे करूया. पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे. आता इथे या काळ्या रंगाच्या या पहिल्या लूपमध्ये इथे डबल क्रोशे करायचा आहे. करताना धागा उचलून घ्यायचा आहे. हे काहीच असं दिसेल. पुन्हा पाहूया. आता पुढच्या लूपमध्ये इथे एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. यावरती 3 चेन करूया. 1 2 आणि 3. आता या पहिल्या चेनमध्ये इथे स्लिप स्टिच करूया आणि इथे जोडून घेऊया. इथे असा पिको तयार होईल. यानंतर पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. त्याच्या पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे आणि आता डबल क्रोशे करायचा आहे. तर डबल क्रोशे खालच्या या काळ्या रंगाच्या पहिल्या लूपमध्ये डबल क्रोशे करायचा आहे. हाच पॅटर्न आहे. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. यावरती 3 चेन करूया. पहिल्या चेनमध्ये स्लिप स्टिच. इथे पिको झालाय. यानंतर पुढच्या लूपमध्ये एक सिंगल क्रोशे. पुढच्या लूपमध्ये पुन्हा एक सिंगल क्रोशे आणि इथे मधल्या गॅपमध्ये इथे पहिल्या काळ्या रंगाच्या सिंगल क्रोशेमध्ये एक डबल क्रोशे. याप्रमाणे ही ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटी आलोय. शेवटी ओळ पूर्ण केली. इथे एक चेन करूया आणि धागा कट करून घेऊया. आता या वरच्या बाजूच्या धाग्यांना व्यवस्थित फिनिशिंग करून वरच्या बाजूला पुन्हा काळा धागा अडकून घेऊया. इथे टांगण्यासाठी दोरी बनवायची. तर इथे हव्या तेवढ्या चेन करून घेऊया आणि इथे जोडून घेऊ. यानंतर इथे खाली शेवटी गोंडा अडकून घेऊया आणि इथे हे असं सुंदरसं विंड स्पिनर तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.